श्री स्वामी समर्थ। तर आज आहे संकष्टी आणि वार आहे सोमवार। तर संकष्टीचा व्लॉग मी शेअर केला नाही, थोडा लेट आहे पण शूट केलेला, तर शेअर करते आज तुमच्याबरोबर। इथे मी संकष्टी चतुर्थी आहे तर दारामध्ये जास्वंदीच्या फुलांची रांगोळी काढतेच, तुम्हाला माहीतच आहे, तुम्ही दर संकष्टीला बघता। तर अशा प्रकारे जास्वंदीची फुलं सिम्पलमध्ये काढलेली आणि बऱ्याच वेळा वेगवेगळ्या प्रकारची फुलं मी जास्वंदीची कशी काढते ते तुमच्याबरोबर शेअर केलेलं आहे। खूप घाई होती, देवांना आंघोळसुद्धा घालायची होती, देवपूजा, सगळी घरातली कामं, त्यामुळे सिम्पलमध्ये आज रांगोळी काढलेली आणि त्यानंतर पुढे तुम्ही बघालच देवपूजा वगैरे, तर अशी माझी रांगोळी चाललेली आहे। सकाळची पूजा इथे झालेली आहे देवाची, चकाचक सगळ्या देवांना छान केले आणि टिट्या वगैरे लावले, मस्त वाटते, फ्रेश वाटते, एकदम देवांना बघून फ्रेश वाटते, तर मस्त वाटते। आणि आता फुलं वगैरे वाहते, तुम्हाला दाखवते नंतर मी, कारण का आता मला बरीच कामं आहेत घरातली, ती आवरते आणि भेटते थोड्या वेळ। श्री स्वामी समर्थ, सर्वांना नमस्कार। सुवर्णा म्हात्रे ब्लॉग्स अँड रेसिपीज या आपल्या चॅनलवर तुमचं अगदी मनापासून स्वागत। तर आज आहे संकष्टी चतुर्थी आणि आज हे तुम्हाला स्वामींचं दर्शन। पूजा वगैरे माझी झालेली आहे आता, मी सगळी कामं वगैरे आवरलेत म्हणजे, तर आता मी देवाला हार फुलं वगैरे वाहते आणि तुम्हाला नंतर लूक दाखवते, पण त्या अगोदर मी आज मोदक नाही बनवणार, संकष्टी आहे तरीसुद्धा आज मी बनवते गुलाबजामुन, गिट्सचे गुलाबजामुन बनवते। आणि गिट्सचे गुलाबजाम कसे बनवते तुमच्याबरोबर शेअर करते। भरपूर लोकं बनवतात, भरपूर लोकांचे चांगलेसुद्धा होतात आणि भरपूर लोकांचे फेलसुद्धा जातात, त्याच्यावर व्यवस्थित इन्फॉर्मेशन दिलेली आहे, तरीसुद्धा काही ना काही प्रॉब्लेम येतं। आणि मी कसे बनवते, माझे कसे परफेक्ट होतात किंवा व्यवस्थित होतात, सगळ्यांना आवडतात, तर कशाप्रकारे मी बनवते ते तुमच्याबरोबर आता शेअर करते। आणि आज काय काय आहे मेनूमध्ये ते सुद्धा तुम्हाला दाखवते, अजून काहीच नाही केलेलं आहे। तर हे आपले स्वामी, नंतर तयारी वगैरे करते, त्यांची मस्तपैकी हार फुलं वगैरे घालते आणि सगळं आज रेडीमेड आणलेला हार वगैरे, कारण का फुलं घरामध्ये नव्हतीच, त्यामुळे यांनी सर्व आणून दिलेलं आहे। आता घालते, पूजा वगैरे करते आणि तुम्हाला लूक दाखवते आणि आपण बनवायला घेऊया गुलाबजाम। चला भेटते आताच, एवढी तयारी वगैरे केली तर आताच भेटते। आणि इथे बसलेली आहे श्रावणी, पिते चहा आणि चला भेटते। आज आहे डाळ, डाळ मी भिजत टाकते अगोदरच आणि डाळ कशी मी उकडायला लावते ते दाखवते तुम्हाला। आणि ही चवळीची भाजी आहे, पालक पालेभाजी चवळीची, ती धुवून मोडून मोडली आणि पाण्यात भिजत टाकले, रेती वगैरे असेल निघून। त्यानंतर आपला सफेद वाटाणा, आज वाल नाही भिजत टाकायला, विसरली मी त्यामुळे वाल नाही केलेला आहे। तर इथे होतो आहे ह्यांचा चहा आणि इथे मी घेते कॉफी आणि हे आपलं आहे गुलाबजामचं, तर घेते बनवायला आणि दाखवते। तर त्या अगोदर तुम्हाला कुकर लावते डाळीचं, म्हणजे डाळ होऊन जाईल, तर डाळीमध्ये मी काय काय घालते दाखवते। इथे मी डाळ आता धुवून घेते आणि दाखवते। तर मी आता ह्या डाळीमध्ये आपली डाळ आहे तूर डाळ आणि मूग डाळ थोडीशी कमी आहे, एक वाटी तूर डाळ आहे आणि थोडीशी एक चमचाभर मूग डाळ आहे, त्याच्यामध्ये मी भिजत घातलेली आणि आता त्याच्यामध्ये टॅमॅटो मिरची घातली, दोन मिरच्या छोट्या, एक टॅमॅटो घातले, जिरा घातले थोडा छोटा चमचा, हिंग आणि हळद घातले थोडं थोडं आणि थोडंसं तेल घातलं आणि आता ते उकडायला ठेवणार। तर अशा प्रकारे मी वरण बनवते नेहमी, वरण टेस्टी होतं एकदम। आणि आता मी 2 ते 3 शिट्ट्या देणार, डाळ तशी भिजलेली आहे त्यामुळे जास्त शिजायला टाईम नाही लागणार। त्यानंतर इथे मी गिट्सचे गुलाबजाम बनवायला घेतले, तर गिट्सचे गुलाबजामचं पॅकेटच्या पाठामागे पूर्ण माहिती दिलेली असते आणि दोन प्रकारे आपल्याला सांगतात। इथे मी तुम्हाला दाखवते चाचणी, म्हणजेच पाक कसा तयार करायचा साखरेचा। तर त्यांनी 600 ग्रॅम साखर आणि 600 ml च्यापेक्षा थोडंशी जास्त पाणी घ्यायला सांगितले, तर इथे मी आता 600 ग्रॅम माप कसा घ्यायचा, तर 2 ग्लास आपले घरामध्ये जो पाणी प्यायचा छोटा ग्लास असतो ना नॉर्मल, तो 1/4 किलोचा असतो, तर तशाच प्रकारे मी 2 1/2 ग्लास घेतले साखर आणि त्यानंतर 1/2 ग्लासपेक्षा जास्त घेतली आहे पाणी। तर अशा प्रकारे चाचणी म्हणजेच पाक बनवायला मी ठेवून देते, थोडा वेळ जाते या प्रोसेसला, तोपर्यंत आपण पीठ मळून घेणार आहोत। तर छान फास्ट गॅसवर आपल्याला उकळ ठेवायचं आहे, अगोदर साखर विधळेपर्यंत मिक्स करायचं आणि मग आपोआप होतं ते उकळतं आणि पाक होत होतं आहे। त्यानंतर इथे मी पॅकेट फोडलेलं आहे, 200 ग्रॅमचं पॅकेट आहे आणि छान मिक्स करून घेतले आणि पाणी त्याच्यासाठी मी 1/2 वाटी वापरणार आहे। तर हे पीठ नेहमी पाण्यामध्येच मळावं,
आणि आपल्या घरामध्ये छोटी वाटी असते ना, नॉर्मल वाटी छोटी, त्याचा अर्धी वाटी आपल्याला पाणी लागतं। तर असं पातळ पीठ आपल्याला मळून साईडला ठेवायचं आहे, कारण का हे पीठ ना पूर्ण पाणी सोक करून घेतं। दुधामध्ये मळलं ना का गुलाबजाम खरखरीत असे होतात, पाण्यामध्ये मळलं का छान होतात। आणि त्यानंतर आपला पाक इथे तुम्ही बघू शकता, छान उकळवून त्याचं असं आटवून त्याला पूर्ण घेतलेला आहे। आणि त्यामध्ये चार पाच वेलची घालायची आपल्याला कुटून, त्यानंतर असं छान उकळवून घ्यायचं लास्ट, आणि गॅस बंद करून टाकायचं। जाडसर असा पाक आपला तयार झाला। तर तुम्ही बघू शकता थोड्या वेळामध्ये पीठ किती ड्राय झालेलं आहे। तर आपण एकदा पाणी ओतलं ना का पुन्हा पुन्हा आपल्याला पाणी किंवा दूध कोण घालतं तर दूध घालू नका मी सांगेल इथे, कारण का दूध घातल्याने ना गुलाबजाम खरंच खरखरीत होतात आणि त्यांचं टेक्स्चर वगैरे एवढा खास येत नाही। आणि तुम्हाला गुलाबजामला रिचनेसपणा द्यायचा असेल, गुलाबजाम छान असं टेस्टी लागत असेल तर दूध नका घालू, त्याऐवजी तुम्ही गुलाबजाम तुपामध्ये तळा। बरेचसे लोक ना गुलाबजाम तेलामध्ये तळतात, पण त्याला रिचनेसपणा कधी येतो ते जेव्हा आपण तुपामध्ये तळतो, आपला गावठी तूप, गाईचा तूप किंवा म्हशीचा तूप असेल त्याच्यामध्ये। तर छान त्यानंतर पीठ मी गोळा छान मळलेला आहे, तुम्ही बघितला आता, आणि गोळा असा छान मळायचा का आपला गुलाबजाम एकदम छान असा गोळ गरगरीत झाला पाहिजे। तर तुम्ही बघू शकता अजिबात तडा वगैरे जात नाही, नुसतं हातावर छान गोल फिरवलं का छान असं गोळे तयार होतात। तर आता इथे आपले गोळे तयार करून घेते, आणि एका साईडला मी मंद गॅसवर तूप गरम करत ठेवलेलं आहे। तर नेहमी तुपामध्येच तळा, तुपामध्ये तळल्याने गुलाबजाम एकदम टेस्टी लागतं। तर आता इथे मी गुलाबजाम बऱ्यापैकी करून घेतलेले आहेत अगोदर, आता मी ती पहिली बॅच तळून घेणार। आणि पाकसुद्धा इथे मी गरम करत ठेवलेला, तर पाकसुद्धा गरम गरम आपल्याला लागणार आहे। तर अशा प्रकारे इथे मी आता गुलाबजामची पहिली बॅच तळून घेते, तुम्हाला दाखवते। तर ह्यावेळी ना मी गुलाबजाम थोडेसे डार्क तळलेले तुम्हाला पुढे दिसतीलच। तर अशा प्रकारे गुलाबजाम आपल्याला पाहिजे पाक तुपामध्ये बसतील तेवढे गुलाबजाम आपण घालायचे, आणि ते फुलतात तुपामध्ये सुद्धा, आणि पाकामध्ये गेले का अजून फुलतात। म्हणून अगोदरच गुलाबजाम छोट्या साईजमध्येच बनवायचे, जेणेकरून ते तुपामध्ये सुद्धा फुलतील आणि त्यानंतर पाकामध्ये सुद्धा, आणि आतमध्ये आतपर्यंत छान असे शिजतील। तर बरेच जण आतमध्ये काय काय स्टफ करतात गुलाबजामच्या, आपण करू शकतो ड्रायफ्रूट करू शकतो, त्यानंतर ना खडीसाखर सुद्धा तुम्ही करू शकता। छान असं ना खडीसाखर घातल्याने सुद्धा आतमध्ये फ्लफी होतो गुलाबजाम। तर अशा प्रकारे मी गुलाबजाम फ्राय करते, थोडेसे ब्राऊन रंगावर करते, आणि मंद गॅस, पहिले गॅस एकदम बारीक सिमवर ठेवायचा, आणि त्याच्यावर आपल्याला गुलाबजाम फ्राय करायचे, नाही तर गुलाबजाम वरनं करपतील, आतमध्ये कच्चेच राहतील, त्यामुळे बारीक गॅसवर तळायचे। तुम्ही बघू शकता मी ते काला गुलाबजाम बनवलेला, म्हणून थोडा जास्त वेळ मी त्याला फ्राय केलेले, नाही तर तुम्ही थोडासा कमी रंगावर सुद्धा करू शकता, पण एकदम कच्चे काढू नका। तर अशा प्रकारे माझे गुलाबजाम फ्राय झालेले आहेत, आणि आता मी दुसरी बॅच आहे ती फ्राय करायला आता मी घातलेली आहे। आणि मी पुन्हा सांगेल का गुलाबजाम हा तुपामध्येच तळा, तूप जास्त लागत नाही, कमी तुपामध्ये आपले गुलाबजाम फ्राय होतात। तुम्ही बघू शकता ही लास्ट बॅच होती, आणि आपलं तूपसुद्धा उरलेलं आहे बऱ्यापैकी, आणि आपले गुलाबजामसुद्धा पूर्ण झालेले आहेत। तर अशा प्रकारे जरा गरमच पाक पाहिजे, त्याच्यामध्ये मुरट ठेवायचे, हे गुलाबजाम पाक पण छान सोक करतात। आणि गुलाबजाम बनवले ना का फ्रीजमध्ये कधीच ठेवू नये, रात्री बनवले का ते पूर्ण रात्रभर आपण बाहेरच ठेवायचे। तर आता आपले गुलाबजाम झालेले, आता मी डाळीला फोडणी देते तुम्हाला, डाळ मग अशी दाखवली। तर डाळीला फोडणी द्यायच्या अगोदर डाळ छान घुसळून घ्यायची रवीने। तर डाळ ना तुम्ही कुकरच्या भांड्यामध्ये सुद्धा उकडू शकता अशा प्रकारे, इथे मी छोटा कुकर आहे माझा, त्यामुळे मी डायरेक्ट कुकरमध्येच उकडते नेहमी। तर आता टोप छान गरम झाले, त्याच्यामध्ये मी तेल घातले, आणि तेलसुद्धा गरम होऊ देणार, त्यानंतर मी फोडणीला घालते। काही मसाले त्याच्यामध्ये आहे, इथे मी लसूण दाखवलं तुम्हाला कुटलेला, चार पाच पाकळ्या लसणाच्या, आणि त्यानंतर कढीपत्ता। आता राई, जिरं थोडंसंच घालायचं आपण अगोदर घातलेला, आणि हिंगसुद्धा, त्यानंतर फोडणीसाठी कढीपत्ता आणि लसूण, लसूण जास्त करपू द्यायचा नाही, मिक्स करायचं छान। आणि त्यानंतर आपण पूर्ण गरम झाली फोडणी का त्याच्यावर छान असं हळद घालून जी डाळ आहे ती ओतू द्यायची, हळद करपू द्यायची नाही। तर अशा प्रकारे आपली डाळीला फोडणी दिलेली आहे। या डाळीमध्ये तुम्ही ओलं खोबरं वरनं घालू शकता, छान लागते, आणि कोथिंबीर वगैरे ते लास्टला घालतोच। तर अशा प्रकारे छान डाळीत बेताचं पाणी घालायचं, त्यानंतर मीठ चवीपुरतं, आणि थोडंसं गुळ घालायचं, गुळाने ना टेस्ट छान येते। तर मिक्स करून घेतले, आणि डाळीला उकळी आल्यावर कोथिंबीर खोबरं घालू शकता। तोपर्यंत इथे गुलाबजाम बघा, तर गुलाबजामला उलटं पलटं करत राहायचं, जेणेकरून ते सोक होतात छान। आणि तर इथे स्वामींचा जप लावला, ऐकायला येते का माहिती आहे तुम्हाला? पण लावले छान वाटते ऐकायला, घरामध्ये मी दर दररोज
जेव्हा मला आठवण येते सकाळ संध्याकाळ लावते. एकांत शांत असेल ना घरात तेव्हा जरूर लावते, नाहीतर श्रावणी टी व्ही लावून बसलेली असते. तर इथे ना गुलाबजाम माझे झालेले आहेत, तुम्ही बघू शकता. डाळ पण माझे फोडणी दिले छान उकळी आल्यावर कोथिंबीर पेरणार. खोबरं खोवलेलं नाही नाही तर खोबरंसुद्धा घालायचं, म्हणजे खोबरं घातल्यावर तो अप्रतिम असतं. तर वरण माझं झालेलं आहे आणि गुलाबजाम झालेलं. कुकरमध्ये बनवते वटाणा शिरोळ्याची भाजी. चला तर सगळं झालेलं आहे माझं जेवण, भातसुद्धा झालेलं आहे. तर जेवण सगळं झालेलं आहे, भाजी झालेली आहे इकडे. येते भात शिजते, भात लास्ट माझं राहिले एकच, आता ते राहिले डाळ भात भाजी. इथे मी चवळीची पालेभाजी बनवली. तर असं सगळं झालेलं आहे आणि खूप दमले. आता मी थोडा वेळ पंख्याजवळ बसते, गरम झालं आहे चांगलंच. पंख्याजवळ बसते आणि मग जप करायला बसते माझं स्वामींचं. आजचं झालंच नाही, आता करते आणि मग नंतर गणूबापाची पूजा करून आरती करू. तर चला पहिले जप करून घेते, थोडा वेळ बसते पंख्याखाली कारण का खूप जास्त घाम वगैरे आलेले. तर झालं आहे जेवण, कारण का मला भात पण बघायला लागेल. कुकरला नाही लावलं आज, त्यामुळे टोपात लावले. मग भातासाठी 10-15 मिनटं मला थांबायला लागेल, त्यानंतर मग मी जप करून घेते. चला तर गणूबाप्पाला आम्ही घेतलेले आंघोळीला आणि इथे फुलं वगैरे आरतीची तयारीसुद्धा झालेली आहे. इथे केळी, आज मोदक नाहीत त्यामुळे मोदक नाहीत, आणि खोबरं आणि गुळाचं नैवेद्य आणि अशी आजची पूजा. तर धूप वगैरे लावून घेतलेले आणि आता मी करतोय पूजा. इथे तुम्हाला माहीतच आहे मी श्रावणीच्या हातनं दरवेळी संकष्टी चतुर्थीला गणूबाप्पाच्या पूजा अभिषेक करून घेते. तर तशाच प्रकारे श्रावणी अभिषेक करत आहे इथे आणि गणूबाप्पाची पूजा वगैरे चालू आहे आमची. अंजली समर्पयेत. प्रार्थनापूर्वक नमस्कार. तर नैवेद्य वाढलेलं आहे, मी श्रावणीने तुम्हाला दाखवलंच वाढताना. तर नैवेद्य वाढलेलं आहे आणि बाप्पाची पूजा वगैरे आमची झालेली आहे, सगळं झालेलं आहे आणि गुलाबजामसुद्धा अप्रतिम दिसत आहे. तर देवाला खाऊ दे, डिस्टर्ब करत नाही. पण सांगू का की वटाण्याच्या भाजीचा एकदम शिरोळा आणि वटाण्याच्या भाजीचा एकदम भारी वास सुटलेला आहे, एकदम मस्त वाटते. असं वाटतं कधी जेवते, पण देवाला जेवू दे. मग आम्ही आता घेतो थोड्या वेळात जेवायला. तर गुलाबजाम खाऊन हे सांगणार कसे झाले, तोपर्यंत आपण हे पण आहे तिथे. तर तोपर्यंत ब्रेक घेते मी. चला भेटते थोड्या वेळ. चला तर व्हिडिओ एंड करते, पण त्या अगोदर गुलाबजाम कसे झाले ते सांगते. हे तर गेले, हे सांगायला नाही राहिले. गुलाबजाम एकदम भारी झालेले आहेत आणि अजून ते तसेच मी ठेवणार आणि छान मुरणार पाकामध्ये, तर अजून छान टेस्टी होणार. तर लगेच गुलाबजाम फ्रीजमध्ये ठेवायचे नाही, बनवल्यावर बाहेरच ठेवून द्यायचे आणि नंतर मग फ्रीजमध्ये ठेवायचे. कारण का एकदा फ्रीजमध्ये गेले का ते आकसून जातात आणि मग ते सोक करत नाही, त्यामुळे सोक होण्यासाठी बाहेरच ठेवायचे. आणि आजचा ब्लॉग कसा वाटला हे सुद्धा सांगा. गुलाबजामची रेसिपी कशी वाटली माझी, गिफ्ट्सची होती, आपण त्याच्यावर सगळं दिलेलं असतं तसंच बघून आपण करतो, पण बऱ्याच जणांचे फेल जातात आणि बऱ्याच जणांचे भारीसुद्धा होतात. तर मी कसे बनवते आज तुमच्याबरोबर शेअर केलं. आणि माझा गणूबाप्पाची पूजा कशी वाटली, आज संकष्टीचा ब्लॉग होता तर कसा वाटला. संकष्टीला आमच्या घरात खूप सारा पसारा असतो आहे, आता ते आवरायचं आहे. पहिले जेवली आणि स्वीट खाते. तर चला भेटते नेक्स्ट ब्लॉगमध्ये. आजचा ब्लॉग आवडला असेल तर लाईक शेअर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका आणि प्लीज सबस्क्राईब करा. आणि भेटते नेक्स्ट ब्लॉगमध्ये. चला आता बाय बाय.